गोंय व्यसनमुक्त करपा खातीर प्रत्येक गांवांतल्या लोकांनी गांव पावड्यार वावुरचें असो उलो कुंडय मठाचो मुखेली ब्रह्मेशानंद स्वामीन बुधवारा मडगांवां मारलो। जमाते इस्लामी हिंदाचे गोंय फाट्यान गोंय व्यसनमुक्त करपा खातीर खासा मोहीम चालू केल्या। ते निमतान जाल्ले भौशीक सभेंत उलयतना ब्रह्मेशानंद स्वामीन हो उलो मारलो। आमचे मदें जायतीं भाव भयणां तरेतरेच्या एडिक्शनाक सांपडलेलीं आसात। आयज हो जोमो तांकां भायर रावंक सोदिना। आयज हो जोमो तांचेर एके भाशेन फॉर्मोण मारूंक जजमेंट करूंक सोदिना, पूण आयज हो जोमो तांकां आदार दिवंक सोदता। गाव पातळीवरती अशा प्रकारच्या ज्या मोहिमा आहेत त्या प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने करायला हव्यात। कारण गाव जर आपल्या हातामध्ये असेल, गाव जर एकत्रित असेल, गाव जर एकतेने वावरत असेल तर या अशा प्रकारच्या वाईट व्यसनं जी आहेत, नको नको झालेले गावाला उद्ध्वस्त करणारे जे काही गोष्टी आहेत या आपणहून समाप्त होतील। तो गोवा की जो शोहरत है, गोवा का जो नाम है, वो एक मौज मस्ती के सेंटर के तौर पर नहीं होना चाहिए। अगर हम आप सब ने मिलकर एक प्रेशर नहीं डाला, एक लॉबिंग नहीं की और इसके विरोध में अगर प्रयत्न नहीं किया तो एक दिन ऐसा भी आ सकता है कि गोवा को प्रोस्टिट्यूशन का सेंटर बना दिया जाए। पळोवया गोंयांतल्या हेर वाठारांतल्यो घडामोडी। एक पॅसेंजर चढला आणि लेडीज सिटाचेर बसलो आणि कंडक्टर विशाल नायक म्हणून त्या बसीचो पळय कंडक्टर आसा तेणी ताका रिक्वेस्ट केली की ते लेडीज सिटांक रिजर्व आसा आणि आरटीओ सगळे कडेन भोंवता तेन्ना ते सीट लेडीजाक रिजर्व आसा तेन्ना त्या सिटा वरसून उठपाची रिक्वेस्ट केली। G05C6655 एक मोटरसायकल घेवन प्लेजर टू व्हीलर घेवन कोण तरी थंयसर येयला आणि त्या कंडक्टराक थंयसर मारहाण केली आणि मारहाण केल्या उपरांत सगळे लोक जमले तेन्ना चौकशी कर जाल्यार वाहतूक मंत्र्याचो बायको दीपक दळेकराक कॉपरेटिव्ह डिपार्टमेंटाचो पळय जो मंत्री आसा त्याचो ड्रायव्हर गजानन म्हणून तेणी येवन ह्या कंडक्टराक थंयसर मारहाण केल्या। I thought those days that this boy will be one of the future leaders and he will start with something, and today my dream came true because he has started something with a very apt name called Sanchodhak. स्वामी विवेकानंद याच्या 150व्या जयंती निमतान सावड्डे जिमखाना स्पोर्ट्स अँड कल्चरल असोसिएशन कला आणि संस्कृती खाते हाचे संयुक्त मानून पयले सांगे केपे तालुका युवा नाट्य महोत्सव येते ते 12 ते 15 या दरम्यान कुडचडीच्या रवींद्र भवनात आयोजित केला। टोटल 4 नाट्य प्रयोग सादर जातले। एकच प्याला हे त्यांचं धडधडीत आहे। सुधाकर जेव्हा कोर्टात अपमान होतो त्यावेळी अपमान त्याला सहन करता येत नाही, तर तळीराम त्याला सांगतो की दारू पिणं चांगलं, मग विसरता येते आणि त्याला सुधाकरला दारूचं व्यसन लागतं। हर प्रयत्न केले बायकोने सिंधूने तरी ते व्यसन जात नव्हतं। इतल्यान खबरांची हांगाच सोंपता। पळयत रावत प्रुडंट। नमस्कार। तुम्ही पळयतात प्रुडंट। यू आर वॉचिंग प्रुडंट।